पैसे जिथं होतो तिथं नाहीये. आता लय वर आहे आम्ही. आमच्या पर्यंत पोहोचण्याची ताकद कुणाची नाही. दीवाने यूं ही नहीं आ गए, कुछ करके जाएंगे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01 वर. तर आज आपण फुल खतरनाक इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स व्हिडिओ शिकणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे आला असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडल्यास. आणि मटेरियलसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथं अगदी तुम्हाला फ्री मटेरियल भेटून जाईल भावांनो. आणि तुम्हाला एडिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन किंवा मला इंस्टाग्रामवर फॉलो करून तिथं मेसेज करा. तुम्हाला नक्की तिथं तुमच्या एडिटिंगबद्दल काही प्रॉब्लेम असेल तिथं सॉल्व केली जाईल. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओ ट्युटोरियलला सुरू करूया.